In this video lecture, I am going to discuss George Bernard Shaw's prose, How I Become a Public Speaker. This prose is prescribed in compulsory English of BCom Part 1 Semester 2 class, and it is also prescribed in BA Second Year Semester 2 class, I think. So it is very famous prose by George Bernard Shaw. This prose narrates his experience, George Bernard Shaw's experience, how he became a public speaker, what are the steps, how he practiced, and he gives suggestion to the speakers who aspire to become a good public speaker. So let's see his biography first. George Bernard Shaw's lifespan is from 1856 to 1950. He born in Dublin. Dublin is a city in Ireland, and Ireland is one of the states of United Kingdom, UK. United Kingdom has three states. The first state is England itself, the second one is Scotland, and the third one is Ireland. He is a well-known playwright and a critic also. Some of his plays are very famous, such as Man and Superman, Saint Joan, Widower's House, and the best comedies he has written are Arms and the Man, Major Barbara, and Pygmalion. Pygmalion is the most famous comedy. It is made into a film also. The title of the film is My Fair Lady. It is worth watching, available on net. I recommend the students to watch the movie. It is quite interesting. George Bernard Shaw plunged into socialist revival and became celebrated as a Fabian pamphleteer and public orator. As a political thinker, economist, educationist, philosopher, George Bernard Shaw exercised a tremendous influence on the modern thought, and he is very intellectual person, has, and his style of writing is also very intellectual. He uses paradoxical style of writing, and this prose, How I Become a Public Speaker, it is very interesting account of George Bernard Shaw, of his endeavor to attain efficiency in oratory, and this prose shows his style of writing, peculiar style of writing, and the prose is food for thought. Mm.
As the prose opens, we come across the resolution of George Bernard Shaw to become a good orator, to become a good public speaker. Once he was taken to zetetical meeting, it is meeting of a debate club, it's a meeting for debate. He was taken by his friend Lakey, and at that time he didn't know anything about public meetings or public speaking, and he was ignorant about the qualities one needs to become a good public speaker. At that time he had an air of impudence. He seems to be somewhat arrogant at that time, but at his heart he was very coward, very nervous, and self-conscious to a heartbreaking degree, he says. And in that debate club he was asked to speak, and he stood up and said something. Later George Bernard Shaw understood that he made fool of himself, and then he felt very insulted, and he decided that he will either become a good public speaker or perish in the attempt. Either he will become an excellent public speaker or perish in the attempt. Then he started visiting the debate club again and again. In every meeting he was very nervous, and in the third meeting of the debate club he was asked to take the chair, means he was asked to become the chairman of that particular meeting, the third meeting, and very confidently George Bernard Shaw agreed, as if he is the speaker of the House of Commons. Very humorously he says, without thinking seriously about it. And when he was signing the minutes of the previous meeting, at that time his hand was shaking. He was not confident, he was very nervous, therefore his hand was shaking at that time. And he at the end of the meeting of the debate club, he commented about the speakers and said something. Later George Bernard Shaw thinks that whatever he spoke, that was not so trivial. Whatever he spoke, there is some meaning in it, and what he spoke is not taken easily by the listeners there. So how it happened, what he spoke was not something irrelevant, something meaningless. Whatever he spoke, it has some meaning. And then we
come to know as we read the prose, we come to know that in his boyhood, George Bernard Shaw's boyhood, George Bernard Shaw read Mill on Liberty. Mill is a thinker, and he read his books on liberty, on representative government, and he has also studied Irish land question. He has also read about Charles Darwin, the famous scientist. Then he has studied Tyndall. He is a thinker. Tyndall is a thinker. Then he has also read George Eliot, the novelist. So on the basis of reading, he spoke there. So to become good public speaker, George Bernard Shaw says that one should not be ignorant about economics. In other hand, he says one should be well read. तुम्हाला जर चांगलं स्पीकर व्हायचं असेल तर इथं पहिलं लेसन जॉर्ज बर्नार्ड शॉ हे देतात. ते सांगतात की चांगलं स्पीकर व्हायचं असेल तर यू शुड बी वेल रेड, चांगले वाचक तुम्ही असलं पाहिजे. दॅन यू शुड नो अबाउट इकॉनॉमिक्स ऑफ युअर कंट्री. यू शुड रीड हिस्ट्री बुक्स. You should know social leaders and thinkers. You should know current affairs, current politics, and you should know the different religions and their principles. These are some of the very important things, at least basic things you should know. Then George Bernard Shaw here tells us that if you want to become a good public speaker, you need lots of practice. And he says, I persevered doggedly. He decided that he will become a good public speaker. And for that he needed practice. आता practice जर पाहिजे असेल तर अतिशय चिकाटीनं practice करावं लागेल. म्हणून जिथं जिथं संधी मिळेल तिथं बोलण्याचा प्रयत्न जॉर्ज बर्नार्ड शॉने केलेला आहे. ही सेज, आय हंटेड ऑल द मीटिंग्स इन लंडन वेअर डिबेट्स फॉलोड लेक्चर्स. जिथं जिथं लेक्चर्स ऑर्गनाइज केलेले होते, डिबेट्स ऑर्गनाइज केले होते लंडन शहरामध्ये, तिथं प्रत्येक ठिकाणी जॉर्ज बर्नार्ड शॉ हजर राहायचे आणि तिथं बोलण्याचा प्रयत्न करायचे. ही स्पोक इन स्ट्रीट्स, इन पार्क्स, ॲट डेमॉन्स्ट्रेशन्स, एनी वेअर अँड एव्हरीवेअर पॉसिबल. जिथं जिथं बोलणं शक्य आहे तिथं तिथं ते बोलायचे. एखाद्या छोट्याशा गल्लीमध्ये एखादा कार्यक्रम असेल तिथं बोलण्याची संधी असेल तिथं ते बोलायचे. पार्क्समध्ये एखादा कार्यक्रम आयोजित केला असेल तिथं ते बोलायचे. एखादा डेमॉन्स्ट्रेशन आहे तिथं जर चान्स असेल बोलण्याचा तर तिथं ते बोलायचे. एव्हरीवेअर, व्हेर एव्हर इट इज पॉसिबल, ही यूज टू स्पीक. द नेक्स्ट थिंग वॉट ही डीड इज he joined literary evenings in the university college, and he also spoke in New Shakespeare Society. It was established by F.J. Fernwell. He is a distinguished scholar, and he also joined Stopford Brooke. He is an eminent scholar and author of many books. As he went on
speaking at various places. Soon he became confident, George Bernard Shaw became confident, and he says, "My excessive nervousness soon wore off." अशी प्रॅक्टिस करत गेल्यानंतर मग जॉर्ज बर्नार्ड शॉ यांचा जो नर्वसनेस होतं, डिस्करेजिंग, त्यांना भीती वाटायची स्टेजची, ती सगळी भीती नाहीशी झाली अँड जॉर्ज बर्नार्ड शॉ बिकेम कॉन्फिडंट ॲज ए स्पीकर. देन जॉर्ज बर्नार्ड शॉ सेज दॅट ही बिकेम sufficiently known as a socialist writer. समाजवादावर बोलणारे असे एक वक्ते म्हणून आता जॉर्ज बर्नार्ड शॉ यांना लोक ओळखायला लागले. ही यूज टू स्पीक ऑन सोशलिझम, समाजवाद या विषयावर ते बोलायचे. अँड then he says, he tells us an experience that he got an invitation from radical club at Woolwich. There he was asked to speak on socialism for an hour. एका तासासाठी त्यांना बोलायचं होतं, एक तास बोलायचं होतं सोशालिझम या विषयावर. अँड द टॉपिक वॉज थीव्स. जो विषय त्यांना देण्यात आला होता तो विषय आहे चोर. चोर या विषयावर त्यांना बोलायचं होतं की कशी लुबाडणूक केली जाते सर्वसामान्य लोकांची, या विषयावर त्यांना बोलायचं होतं. आणि एका तासासाठी, एक तासभर बोलायचं होतं. सो टिल नाऊ ही स्पोक फॉर 10 minutes, around 10 minutes. Now he has got a chance to speak for an hour. So George Bernard Shaw decided first to write down the whole speech, but there wasn't much time to write down the whole speech. So then he decided that he will extemporize. मग त्यांनी सुरुवातीला असं ठरवलं की पूर्ण भाषण लिहायचं आणि मग बोलायचं, पण पूर्ण भाषण लिहिण्या इतपत तेवढा वेळ त्यांच्याकडे नव्हता. सगळी तयारी करावी इतका वेळ त्यांच्याकडे नव्हतं. म्हणून मग त्यांनी काय केलं की ही डिसाइडेड टू एक्स्टेम्पराइज. कोणतीच तयारी न करता जे भाषण दिलं जातं स्वयंस्फूर्तपणे त्याला एक्स्टेम्पराइज असं म्हणतात. सो ही डिसाइडेड टू स्पीक extemporize speech, and he became successful. Without preparation he spoke and people appreciated him. So that was his first experience. तो त्यांचा एका तासासाठी जे काही ते बोलले आणि यशस्वीरित्याने त्यांनी त्यांचं भाषण पूर्ण केलं अँड ही बिकेम सक्सेसफुल. अँड फ्रॉम दॅट पॉईंट ऑनवर्ड्स, फ्रॉम दॅट डे ऑनवर्ड्स, ही व्हेरी इझिली स्टार्टेड स्पीकिंग फॉर अन आवर ऑन सोशलिझम. त्यांचा ठरलेला विषय होता असा होता समाजवाद, आणि समाजवादावर ते एक तास सहज बोलायचे. इतका अभ्यास त्यांचा आता झालेला होता, खूप प्रॅक्टिस त्यांनी केलेली होती. देन वी कम टू नो इन धिस प्रोज दॅट धिस कंटिन्यूड फॉर 12 years. ही सर्मनाइज्ड ऑन सोशलिझम ॲट लिस्ट 3 times अ फोर्ट नाईट. जवळपास 15 दिवसामध्ये 3 वेळा त्यांना आमंत्रण यायचं या सोशलिझम या विषयावर बोलण्याचं. अँड धिस वेंट ऑन फॉर 12 years.
12 वर्ष अशी निघून गेली. अँड ही सेज दॅट ही स्पोक टू द ऑडियन्स. द ऑडियन्स व्हॅरीड फ्रॉम 10 to 1000s. व्हेर एवर ही गॉट चान्स, इट मे बी अ स्ट्रीट कॉर्नर, अ पब्लिक हाऊस पार्लर, अ मार्केट प्लेस, द इकॉनॉमिक सेक्शन ऑफ ब्रिटिश असोसिएशन, द सिटी टेम्पल, ड्रॉइंग रूम्स. व्हेर एवर ही गॉट चान्स ही स्पोक. अँड आफ्टर ही स्पीच ही एक्सपेक्टेड सम अपोजिशन फ्रॉम द ऑडियन्स, बट ही गॉट हार्डली एनी. अशा पद्धतीने 12 वर्ष सतत ते भाषण देत राहिले सोशालिझम या विषयावर. या विषयावर आधारित वेगवेगळ्या जे काही टॉपिक्स ठरलेले होते त्याप्रमाणे ते भाषण द्यायचे. आणि जिथं चान्स मिळेल तिथे ते बोलायचे. असं कंटिन्युअसली 12 वर्ष, 12 वर्षाचा त्यांचा जो प्रवास सुरू होता. आणि ते अभ्यास करायचे आणि भाषण द्यायचे, कारण ठरलेलंच होतं की त्यांना एक पब्लिक स्पीकर बनायचं आहे. तर इथं एक शिकण्यासारखं असं आहे की बरेच लोक असं विचार करतात की त्यांना एखादी गोष्ट करायची आहे, एखादी बाब करायची आहे, आणि काही कालावधीसाठी ते करतात आणि सोडून देतात. जॉर्ज बर्नार्ड शॉ इज ए नोबल प्राईज विनर रायटर. नोबल प्राईज विनर रायटर आहे जॉर्ज बर्नार्ड शॉ. अँड हाऊ ही प्रॅक्टिसेस constantly for 12 years he has practiced, then he became a good public speaker. म्हणून एखादी बाब जर ठरली की ठरलं जर आपण एक आपण जर ठरवलं की काही व्हायचं आहे, काही आत्मसात आपल्याला करायचं आहे, तर इतक्या लवकर आपण सोडू नये, त्याचा पाठलाग करावा कंटिन्युअसली, जसं जॉर्ज बर्नार्ड शॉंनी पाठलाग केलेला आहे. देन ही सेज then he tells us one of his best speeches he has delivered. He says one of my best speeches was delivered in Hyde Park in torrents of rain to 6 policemen sent to watch me, plus only the secretary of the society that had asked me to speak, who held an umbrella over me. I made up my mind to interest those policemen, though as they were on duty to listen to me, their usual practice after being convinced that I was harmless was to pay no further attention. I entertained them for more than an hour. I can still see their waterproof caps shining in the rain when I shut my eyes. So here George Bernard Shaw tells us that once he was asked to speak in Hyde Park. Hyde Park नावाचं एक ठिकाण होतं, तिथं त्या पार्कमध्ये सोशलिझम या विषयावर बोलण्यासाठी त्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. आणि अचानक तिथं वातावरण बिघडलं आणि पाऊस सुरू झाला, आणि खूप जोराचा पाऊस सुरू झाला. देर वॉज हेवी रेन. पण जॉर्ज बर्नार्ड शॉंनी ठरवलं, इथे एक फ्रेज आहे, मेड अप माय माइंड टू मेक अप वन्स माइंड इज द फ्रेज. म्हणजे निश्चितपणे ठरवणे की आता हे करायचंच आहे. त्यांनी ठरवलं की मला बोलायचंच आहे, पाऊस जरी पडत असला तरी. आणि समाजवाद या विषयावर ते बोलायचे. तिथं पोलीस बंदोबस्त होतं, 6 पोलीसमनना तिथं पाठवण्यात आलं होतं, आणि एकही ऑडियन्स पाऊस खूप सुरू झाल्यामुळं तिथं आला नाही. फक्त जो सेक्रेटरी होता, तो सेक्रेटरीनी ते हातात त्याच्या छत्री होती, तो छत्री पकडलेला होता. जॉर्ज बर्नार्ड शॉला पावसापासून संरक्षण देण्यासाठी छत्री तो पकडला. आणि जॉर्ज बर्नार्ड शॉ बोलायला लागले, बरेच वेळापर्यंत ते बोलत राहिले. आणि कोणाला उद्देशून ते बोलले? फक्त त्याचे 6 पोलीसमन तिथं हजर होते, त्यांना उद्देशून ते बोलले. आणि सुरुवातीला त्या पोलीसमनना वाटलं की काय विशेष बोलतात, काय घडेल सांगता येत नाही. जॉर्ज बर्नार्ड शॉ एक फेमस स्पीकर आहेत. थोड्या वेळासाठी त्यांनी त्यांच्याकडे लक्ष दिलं, आणि नंतर मात्र त्यांचं लक्ष विचलित व्हायला लागलं. पण जॉर्ज बर्नार्ड शॉ यांनी ठरलं होतं की या 6 पोलीसमनना एंटरटेन करायचं, त्यांचं मनोरंजन करायचं. आणि आजसुद्धा जेव्हा
डोळे ते जॉट मनुष्य बंद करतात त्यावेळेस त्यांना ते पूर्ण दृश्य आहे, त्या भाषणाचं ते दृश्य दिसायला लागतं, ते पोलिसमनचे जे कॅप्स होते ते कॅप्स दिसायला लागतात. सो दॅट वॉज द बेस्ट स्पीच ही सेज ही डिलिव्हर्ड इन हिज करियर ॲज अ पब्लिक स्पीकर. देन जॉर्ज बर्नार्ड शॉ टेल्स अस हिज थ्री एक्सपीरियन्सेस ॲज अ पब्लिक स्पीकर. द फर्स्ट एक्सपीरियन्स ही टेल्स अस दॅट ही नेवर चार्ज्ड एनी फीस टू स्पीक. भाषण देण्यासाठी ते कधीच पैसे घेतलेले नाहीत. जे फीस त्यांची होती ती फीस फक्त काय असायची, ट्रेनचं तिकीट, ते सुद्धा कॉमन क्लास जनरल क्लासचा जो तिकीट असतो तो तिकीट असायचा. आणि बऱ्याच वेळी जे काही पैसे त्यांना मिळायचे ते सुद्धा ते परत करायचे. सो ही सेज व्हाईल टेलिंग हिज फर्स्ट एक्सपीरियन्स ही सेज आय ऑलवेज लेक्चर्ड ऑन कॉन्ट्रोवर्शियल पॉलिटिक्स अँड रिलीजन. ते असं म्हणतात की एकदा त्यांना बोलावण्यात आलं भाषण देण्यासाठी आणि त्यांना सांगण्यात आलं की जॉर्ज बर्नार्ड शॉ डोंट स्पीक ऑन कॉन्ट्रोवर्शियल पॉलिटिक्स अँड रिलीजन. हे जे काही राजकारण आहे, राजकारण आणि धर्म या दोन बाबीला सोडून तुम्ही बोला. जॉर्ज बर्नार्ड शॉ सेड दॅट आय ऑलवेज स्पीक ऑन कॉन्ट्रोवर्शियल पॉलिटिक्स अँड रिलीजन. जॉर्ज बर्नार्ड शॉ म्हणाले मी नेहमी कॉन्ट्रोवर्शियल पॉलिटिक्स, राजकारण आणि धर्म या विषयावरच बोलत असतो. अँड ही डझंट चार्ज एनी फीस फॉर इट. अँड ॲट दॅट टाईम देर वॉज इलेक्शन ऑफ 1892 अँड इन दी टाउन हॉल ऑफ डोवर ही वॉज आस्क्ड टू डिलिव्हर अ स्पीच. तिथं ते भाषण देत होते. 1892 तो कालावधी होता, त्यावेळेस इलेक्शन होणार होते. अँड व्हॅन ही वॉज स्पीकिंग इन द टाउन हॉल ऑफ डोवर, डोवर हे ठिकाणाचं नाव आहे, टाउन हॉल ऑफ डोवर, ॲट दॅट टाईम फ्रॉम द ऑडियन्स अ पर्सन रोज. एक व्यक्ती उभा राहिला ऑडियन्समधून अँड ही क्रिटिसाइज्ड जॉर्ज बर्नार्ड शॉ अँड सेड दॅट जॉर्ज बर्नार्ड शॉ इज अ प्रोफेशनल एजिटेटर हायर्ड फ्रॉम लंडन. तो व्यक्ती उभा राहिला आणि त्यांनी जॉर्ज बर्नार्ड शॉच्या विरोधात तो बोलायला लागला. तो म्हणायला लागला की जॉर्ज बर्नार्ड शॉ एक व्यावसायिक वक्ते आहेत, त्यांना पैसे देऊन विकत घेतलेला आहे. ही वॉज हायर्ड बाय पेईंग अँड ही इज फ्रॉम लंडन. तर पैसे देऊन त्यांना विकत घेतलेला आहे असं जेव्हा जॉर्ज बर्नार्ड शॉने ऐकलं त्यावेळेस ते म्हणाले की आय एम रेडी टू सेल माय एमिलमेंट्स. जे काही माझं इन्कम आहे ते मी विकायला तयार आहे. तुम्ही घ्यायला तयार आहात का? जी इन्कम तिथं त्यांना मिळणार होतं ते इन्कम ते विकायला तयार झाले. ते म्हणाले की $5 मी माझं इन्कम देऊन टाकतो. जितकं इन्कम असेल इथं मिळणारं ते इन्कम आय विल गिव्ह इट फॉर $5. त्यानंतर जॉर्ज बर्नार्ड शॉ म्हणाले $4 घेऊन टाका. आणि डॉलरला जर घेत नसाल तर 6 पेन्सला घेऊन टाका. खालचं चलन आहे डॉलरच्या खालचं. आणि शेवटी ते म्हणाले की 6 पेन्सपेक्षा सुद्धा कमी किमतीला हे ते त्यांचं जे काही इन्कम आहे ते विकायला तयार झाले. आणि शेवटी जॉर्ज बर्नार्ड शॉने सांगितलं की ही हॅजंट चार्ज्ड अ सिंगल पेन्स फॉर दी स्पीच फॉर द लेक्चर. जे लेक्चर ते तिथं देत आहेत त्याच्यासाठी एक पेन्ससुद्धा त्यांनी घेतलेलं नाही ऑर्गनायझर्सकडून. ही इज डिलिव्हरिंग देअर स्पीच ही देअर हिज स्पीच फ्री ऑफ कॉस्ट. ॲट दॅट टाईम द पर्सन हू वॉज अगेन्स्ट जॉर्ज बर्नार्ड शॉ
He couldn't say anything, and George Bernard Shaw completed his speech. Then another experience he tells, that once in St. James Hall, London, George Bernard Shaw was speaking on women's suffrage, means women's right to vote. At that time, a group of opposition with their hostile and excitable leader entered the hall, and their number was higher than earlier number gathered there, so they carried on an amendment and broke up the meeting. मग सेंट जेम्स हॉलमध्ये लंडनच्या हॉलमध्ये जॉर्ज बर्नार्ड शॉ भाषण देत होते आणि भाषणाचा जो त्यांचा विषय होता तो विषय होता महिलांना मतदानाचा अधिकार. या विषयावर जॉर्ज बर्नार्ड शॉ बोलत होते. महिलांना मतदानाचा अधिकार दिला गेला पाहिजे या विषयावर ते बोलत होते. त्यावेळेस एक अपोजिट ग्रुप तिथं त्या हॉलमध्ये आला आणि त्यांनी सांगितलं की आमची जी संख्या आहे ती आमची संख्या जास्तीची आहे, म्हणून तुम्ही जे काही बोलत आहात ते थांबवा. आणि संख्या त्यांची जास्त असल्यामुळे हे कदाचित तिथलं नियम असेल की संख्या ज्या ग्रुपची जास्त त्या ग्रुपला बोलण्याचा अधिकार पहिला. आणि जॉर्ज बर्नार्ड शॉंना थांबावं लागलं. मग जॉर्ज बर्नार्ड शॉंनी एक रिक्वेस्ट केली की मला एक 2 मिनिटासाठी मला जे काही मत मांडायचं आहे ते मांडू द्या. जॉर्ज बर्नार्ड शॉ डिमांडेड अ हिअरिंग विच ग्रँटेड अँड शॉ गेव अगेन अ पॉवरफुल स्पीच. आणि जॉर्ज बर्नार्ड शॉंना ते चान्स मिळालं आणि एक पॉवरफुल भाषण त्यांनी तिथं दिलं. आणि त्यानंतर तो जे काही विरोध त्यांना करण्यात आला होता तो विरोध संपुष्टात आला. अँड जॉर्ज बर्नार्ड शॉ राइट्स, नो हार्म वॉज डन नॉर एनी ब्लो वॉज स्टक, बट द पेपर्स नेक्स्ट मॉर्निंग डिस्क्राइब्ड अ सीन ऑफ वायलेंस अँड डिस्ट्रक्शन दॅट लेफ्ट नथिंग टू बी डिझायर्ड बाय द मोस्ट सॅग्युनियरी स्कूल बॉय. देन ही ॲडवाइसेस टू द ओरायटर्स ऑर स्पीकर्स, ही सेज नेवर रिझाईन. बऱ्याच वेळी असं होतं की एखाद्या डिबेट क्लबचा प्रेसिडेंट असतो आणि काहीतरी अनुचित घडतं त्या डिबेट क्लबमध्ये, म्हणून त्या प्रेसिडेंटला कारणीभूत धरण्यात येतं की या प्रेसिडेंटमुळंच कदाचित घडलं असावं. आणि तो प्रेसिडेंट जर खूप ऑनेस्ट असेल, खूप प्रामाणिक असेल, तर तो काय करतो, रिझाईन देऊन टाकतो. तर जॉर्ज बर्नार्ड शॉ यांनी असे काही घटना घडले त्यांच्या अध्यक्षतेखाली काही डिबेट क्लब्समध्ये, तर जॉर्ज बर्नार्ड शॉंनी बऱ्याच वेळी रिझाईन करून टाकलं, रिझाईन दिलं त्या डिबेट क्लबचं आणि त्या प्रेसिडेंटशिपचं रिझाईन देऊन टाकलं. पण नंतर त्यांना असं लक्षात आलं की आपण रिझाईन देऊन काही फायदा होत नाही, सो वी शुड नॉट रिझाईन. शॉ सेज दॅट हिज पब्लिक स्पीकिंग क्वालिफाईड हिम टू डू पॉलिटिकल वर्क ॲज वेल. आणि पब्लिक स्पीकर झाल्यामुळं, एक वक्ते झाल्यामुळं त्यांची ओळख निर्माण झाली आणि राजकारणातसुद्धा ते सहभागी व्हायला सुरुवात त्यांनी केली होती. ही टेल्स अस अबाउट द हॅबिट ऑफ फेमस रायटर्स ॲज दे यूज टू रिझाईन व्हेनेवर दे फेस्ड अपोजिशन. ही कॉल्स देअर हॅबिट बोहेमियन अनार्किझम. मग ते सांगतात की काही जे काही लेखक होते, खूप प्रसिद्ध लेखक होते, पण त्यांना जेव्हा अपोज केला जायचा, त्यांच्या विरोधात काही बोललं जायचं, त्यावेळेस असे जे लेखक होते ते ताबडतोब रिझाईन करून टाकायचे, त्या क्लबमधून बाहेर पडायचे. तर जॉर्ज बर्नार्ड शॉंनी सुरुवातीला तसं केलं, पण नंतर ते सांगतात की धिस इज नॉट फेअर, ही कॉल्स इट बोहेमियन अनार्किझम. सो इफ वी रिझाईन द प्रॉब्लम डझंट गेट सॉल्व्ड. तुम्ही त्या डिबेट क्लबमधून बाहेर पडता, तुम्हाला चान्स मिळत नाही, म्हणून केव्हाच रिझाईन करायचं नाही. देन ही सेज, जॉर्ज बर्नार्ड शॉ सेज, शॉ फॉलोड देम इनिशियली अँड लेटर डिसाइडेड नेवर टू रिझाईन अँड फेस अपोजिशन.
At the end of the prose, How I Become a Public Speaker, George Bernard Shaw gives some suggestion to incipient writers. जे नवखे वक्ते आहेत, ज्यांना वक्ता बनायचं आहे, अजून फेमस वक्ता बनायचं आहे, त्यांना काही उपदेश, त्यांना काही सूचना जॉर्ज बर्नार्ड शॉ या प्रोसच्या शेवटी देतात. ही हॅज गिवन सम सजेशन्स. द फर्स्ट सजेशन ही सेज, लॅक ऑफ कमिटी ट्रेनिंग अँड प्लेटफॉर्म टेक्निक डिसेबल्स इवन मोस्ट गिफ्टेड थिंकर्स, फॉर इन्स्टन्स एच जी वेल्स नावाचा एक कादंबरीकार होता. तो अत्यंत बुद्धिमान होता, चांगला विचारवंत होता, पण प्लॅटफॉर्मवर, स्टेजवर ज्या पद्धतीने बोललं पाहिजे आणि बोलण्याचं जे कौशल्य आहे ते कौशल्य हस्तगत केलं पाहिजे आणि ते प्रॅक्टिस नाही येतं. एच जी वेल्स खूप बुद्धिमान नॉव्हलिस्ट होते, कादंबरीकार होते, पण ते टेक्निक त्यांच्याकडनं होतं की कसं प्रेझेंट करायचं लोकांसमोर. एक वक्त्याची क्वालिटीज वेगळी असतात, एका रायटरचे जे स्किल्स आहेत क्वालिटीज वेगळी असतात. वक्ता म्हणून जर तुम्हाला प्रसिद्ध व्हायचं असेल तर जे काही टेक्निक्स पाहिजेत ते टेक्निक्स तुम्हाला हस्तगत केलेच पाहिजेत. तुम्ही इफिशियंट स्पीकर जर तुम्हाला व्हायचं असेल तर ते टेक्निक सगळे आत्मसात करण्यासाठी प्रॅक्टिस तुम्ही केलीच पाहिजे. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. देन सेकंड थिंग ही सेज, प्रॅक्टिस अलोन मेक्स यू अ गुड ओरायटर, अ गुड पब्लिक स्पीकर. प्रॅक्टिस जर तुम्ही खूप केली तरच हे शक्य आहे, एक चांगले स्पीकर तुम्ही बनू शकता. अँड थर्ड थिंग विच इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड दॅट इज गुड प्रनन्सिएशन. तुमचे उच्चार चांगले पाहिजे, व्यवस्थित पाहिजे. गुड प्रनन्सिएशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणून तुम्ही तुमचे उच्चार व्यवस्थित करण्यासाठी एक फोनेटिकली कॉम्पिटंट टीचरच्या खाली अंडर त्याच्या ट्रेनिंग त्याच्याकडून तुम्ही घेतली पाहिजे आणि तो शिक्षक जो आहे त्याचे उच्चारसुद्धा व्यवस्थित असले पाहिजे, चांगले असले पाहिजे आणि त्याला ट्रेनिंग कशी द्यावी हे माहीत पाहिजे. सो यू शूड टेक ट्रेनिंग अंडर अ फोनेटिकली कॉम्पिटंट टीचर. अँड देन ॲट द एंड वी कम टू नो दॅट जॉर्ज बर्नार्ड शॉ टूक फायनल रिटायरमेंट फ्रॉम पर्सनल परफॉर्मन्सेस ॲज अ पब्लिक स्पीकर इन 1941 ॲट द एज ऑफ 85th इयर. 85 वर्षाचे जेव्हा ते झाले तर 1941 त्यांनी ॲज अ पब्लिक स्पीकर म्हणून रिटायरमेंट घेतली. त्यानंतर ते कधी बोलले नाही. 85 वर्षाचे असताना, 85 वर्षापर्यंत ते बोलत राहिले. यावरून आपल्या लक्षात येतं की जेव्हा आपण एखादी गोष्ट ठरवतो की आपलं हे करायचं आहे तर त्याचा पाठलाग कसं करावा लागेल, किती प्रॅक्टिस करावी लागेल, हे सगळं या प्रोजवरून आपल्याला समजतं. जॉर्ज बर्नार्ड शॉच्या हे प्रोजची जी लँग्वेज आहे दॅट इज ऑल्सो व्हेरी एक्सलंट. लँग्वेज इज व्हेरी एक्सलंट. वी शूड रीड इट. इन द बिगिनिंग द एडिटर राईट्स दॅट the language, the thoughts are food for our brain. It's very excellent prose. Do read it. तुम्ही अवश्य वाचा. सुरुवातीपासून पुन्हा एकदा आपण रिवाईज करूया. हे सगळं जे काही सांगितलेलं आहे ते रिवाईज असं की यू हॅव टू रीड अबाउट हिस्ट्री, यू शूड नो इकॉनॉमिक्स ऑफ युअर कंट्री, यू शूड हॅव सम नॉलेज अबाउट हिस्ट्री, पॉलिटिक्स, current affairs, you should be well read person, then you should practice a lot wherever you get chance, you should speak there to become good public speaker. Practice is the only way. Then you have to confine your area, you have to select your area as George Bernard Shaw has selected socialism as the area of his study, area of his oratory. Then when we go ahead, we come to know that we should learn certain techniques of that which will contribute for the development of platform artist.
then you should go on speaking wherever you get chance. Then he gives certain suggestions to the incipient writers. He says platform techniques are very important, practice is very important, and at last good pronunciation is very important to become good public speaker. And here the prose ends. I stop.